Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about the another type of life cycle, that is the haplontic life cycle. We are know that alternation of generation means the appearance of two phases alternate with each other in a plant life, that is the sporophytic generation and gametophytic generation. झाडांच्या आयुष्यात दोन महत्त्वाचे टप्पे येतात. एक म्हणजे रूट, स्टेम आणि लीफ अपीयर होणं, ज्याच्या सगळ्या सेल्स डिप्लॉयड आहेत, आणि त्यानंतर रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर फॉर्म होणं, जे मॅक्झिममली तरी बहुतेक झाडांमध्ये हॅप्लॉइड असतं. म्हणजेच डिप्लॉयड रूट, स्टेम, लीफ येणं आणि नंतर रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर डेव्हलप होणं. जसं फ्लावरमध्ये अँड्रोशियममध्ये पोलन ग्रेन्स आणि गायनोशियममध्ये ओव्हिल्स डेव्हलप होणं, म्हणजे ओव्हरीमध्ये ओव्हिल्स डेव्हलप होणं, म्हणजे मेल आणि फिमेल गॅमेट डेव्हलप होणं, जे हॅप्लॉइड असतात. हे दोन जनरेशन एकानंतर एक एकमेकांना फॉलो करतात. त्या प्रोसेसला आपण अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणतो. जसं फॉर एक्झाम्पल ह्युमन बिंग्स आपण म्हणू जन्म घेतात, त्यानंतर मोठे होतात, रिप्रोडक्शनच्या लायक होतात, एलिजिबल होतात, म्हणजे गॅमेट तयार करायला लागतात. देन आफ्टर सेक्शुअल रिप्रोडक्शन दे फॉर्म्स देअर नेक्स्ट जनरेशन, अगेन दॅट नेक्स्ट जनरेशन राईज टू फॉर्म द न्यू जनरेशन. असं सतत चालत असतं. तसं झाडांमध्ये सुद्धा जनरेशन एकमेकांना अल्टरनेटली फॉलो करत असतात. त्याला आपण अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हटलेलं आहे. आणि या अल्टरनेशन ऑफ जनरेशनमध्ये आपण एक लाईफ सायकल बघितली, ज्याला डिप्लॉन्टिक टाईप ऑफ लाईफ सायकल म्हणू. नाऊ वी आर गोइंग टू सी द अनदर टाईप ऑफ लाईफ सायकल, दॅट इज द हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल. व्हॉट इज मीन बाय हॅप्लॉन्टिक? हॅप्लॉन्टिक मीन्स हाफ, हॅप्लॉइड, हाफ सेट ऑफ क्रोमोझोम. अशी लाईफ सायकल ज्यामध्ये आपण म्हणू, या लाईफ सायकलचे मॅक्झिमम एक्झाम्पल येतात फंजा अँड अल्गी, सम फंजा अँड सम अल्गी. दॅट अल्गी लाईक द युलोथ्रिक्स, इलाचिस्टिया, देन दॅट इज द क्लॅमिडोमोनास, these vaucheria. These algae, they are having some stages in their life, that is the haploid. But that some fungi, just like the rhizopus, then that rhizopus fungi, they are having the main stage of its life, that is the haploid. म्हणजे हॅप्लॉन्टिक लाईफ सायकलमध्ये ऑर्गॅनिझम एकतर त्याच्या बॉडीच्या सगळ्या सेल्स, सपोज मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम असेल, इफ ऑर्गॅनिझम मेड अप ऑफ मेनी सेल्स, then all the cells of that organism are haploid. Or organism may be of a single cell, that is a unicellular organism, that is also contain a half set of chromosome. Therefore that organism may be unicellular, may be multicellular, that is the haploid. आणि अशा हॅप्लॉइड सिंगल सेलमध्ये किंवा अनेक सेलमध्ये जेव्हा मायटॉसिस होतं, म्हणजे आपण बघू की जसं आपण आहोत, ह्युमन बिंग आहोत, वी आर डिप्लॉइड ऑर्गॅनिझम. ऑल सेल्स ऑफ आवर बॉडी कंटेन द डबल सेट ऑफ क्रोमोझोम, दॅट इज द 23 पेअर ऑफ क्रोमोझोम्स, दॅट इज द ऑटोझोम प्लस सेक्स क्रोमोझोम. म्हणजे बॉडी क्रोमोझोम आणि रिप्रोडक्टिव्ह क्रोमोझोम्स मिळून आपल्याकडे 23 क्रोमोझोमचा पेअर आहे, म्हणजे 46 क्रोमोझोम आहेत. असं आपलं डिप्लॉइड कॉन्स्टिट्यूशन आहे, डिप्लॉइड फॅक्टरायझेशन आहे. पण जर ऑर्गॅनिझम मुळातच त्याचा सेट हा हॅप्लॉइड असेल, हाफ सेट असेल, तो ऑर्गॅनिझम सिंगल सेलचा बनलेला असू देत किंवा अनेक सेलचा बनलेला असू देत, जर त्याचा मूळ सेट हा हॅप्लॉइड असेल आणि त्याच्यामध्ये मायटॉसिस होत असेल, तर त्या लाईफ सायकलला आपण हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल म्हणू. लेट अस सी दॅट मायटॉसिस ऑकर्स इन हॅप्लॉइड सेल्स. Okay, what do you mean by mitosis? It is the cell division in which parent cells equally divides into 2 or 4 daughter cells. जेव्हा एखादी पॅरेंट पेशी ही त्याच्या ऑफस्प्रिंग्समध्ये बदलते पण इक्वली डिवाइड होते, म्हणजे 46 क्रोमोझोम 46 क्रोमोझोमच्या सेलमध्ये डिवाइड होतात. त्यासाठी या मूळ पेशीला, मूळ पॅरेंट सेलला, बेसिक सेलला डुप्लिकेशनमधून जावं लागतं, जेनेटिक मटेरियल रिप्लिकेट करावं लागतं, वाढवावं लागतं, एनलार्ज करावं लागतं, आणि त्यानंतरच मग 2 किंवा 4 इक्वल भागात त्याचं डिवायडेशन होतं. तर मायटॉसिस कुणामध्ये होतं हॅप्लॉन्टिक लाईफ सायकलमध्ये? मायटॉसिस ऑलवेज हॅपन्स इन द हॅप्लॉइड सेल्स. हॅप्लॉइड सेल मे बी युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम किंवा अनेक सेलचा बनलेला असेल, पण त्याच्या सेल कशा असतील? हॅप्लॉइड असतील. एननी दाखवलं आहे. एन सिम्पल स्मॉल एन स्टँड्स फॉर द हॅप्लॉइड सेट ऑफ क्रोमोझोम. ओके, द मायटॉसिस ऑकर्स इन हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम. आता तुम्हाला माहिती आहे की मायटॉसिस झाल्यानंतर पेशी वाढतात. मग सिंगल सेलचं मायटॉसिस झालं तर 2 पेशी तयार होतात, आणि अनेक सेलचं मायटॉसिस झाल्यानंतर ऑर्गॅनिझम वाढीस लागतो, अनेक पुढची पिढी तयार होते त्याच्यापासून. ओके, तर बघा, किंवा गॅमेट्स तयार होतात. आता हा हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम, मग तो युनिसेल्युलर असू देत किंवा मल्टीसेल्युलर असू देत, हा
दॅट सिंगल सेलचा असू देत किंवा मल्टी सेलचा असू देत दॅट रिझल्ट इन टू फॉर्मेशन ऑफ मायटॉसिस ऑकर्स इन हॅप्लॉइड सेल्स. या हॅप्लॉइड सेलमध्ये मायटॉसिस होतं म्हणजे त्याचं इक्वेशनल डिव्हिजन सुरू होतं. एक पेशी असो का अनेक पेशी असू देत आणि त्यापासून सिंगल सेलचाच ऑर्गॅनिझम तयार होतोय किंवा मल्टीसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम तयार होत आहे. म्हणजे बघा हा हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम आहे. लास्टला या लाईफ सायकलच्या दाखवलं आहे दॅट इथे लाईफ सायकल ही फ्लोचार्टच्या स्वरूपात दाखवलेली आहे. ॲरो दाखवलेला आहे तो पुन्हा लाईफ सायकलच्या कंटिन्युएशनसाठी. हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम आहे बघा दॅट अंडरगोज द मायटॉसिस. इथे मायटॉसिस जे होतं आहे ते नवीन सिंगल सेलचा हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम तयार करण्यासाठी अथवा अनेक सेलनी बनलेला हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम तयार करण्यासाठी. ओके, आता बघा दॅट when haploid unicellular or multicellular organism undergoes mitosis to form क्या होता है to form that new organism may be unicellular may be multicellular. तयार झालेला नवीन ऑर्गॅनिझम काय करतोय मायटॉसिसनेच गॅमेट तयार करतोय. ओरिजिनल ऑर्गॅनिझमच हॅप्लॉइड आहे, त्याला मिओसिस करण्याची गरज नाही गॅमेट तयार करण्यासाठी. गॅमेट म्हणजे रिप्रोडक्शनच्या प्रक्रियेमध्ये भाग घेणारे रिप्रेझेंटेटिव्ह. टोटल एंटायर सिंगल सेल किंवा एंटायर मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम कॅनॉट पार्टिसिपेट एंटायरली इन द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन. एखादा ऑर्गॅनिझम पूर्णपणे रिप्रोडक्शनमध्ये भाग घेऊ शकत नाही म्हणून तो त्याचे रिप्रेझेंटेटिव्ह तयार करतो आणि तो पाठवतो रिप्रोडक्शनसाठी. दॅट रिप्रेझेंटेटिव्ह आर नथिंग बट द गॅमेट्स. त्यांना आपण गॅमेट्स म्हणतो. इथे गॅमेट तयार करण्यासाठी मिओसिस तयार होण्याची गरज नाही आहे. म्हणून बघा हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम यांचं मायटॉसिसच होत आहे, पुन्हा इक्वेशनल डिव्हिजन होत आहे, समांतरपणे विभाजन होईल आणि काय तयार होतील गॅमेट तयार होतील. म्हणजे एक सिंगल युनिसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम ऑर मल्टीसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम दॅट अंडरगोज द गॅमेट फॉर्मेशन. पण हे गॅमेट कशाने तयार होतात मायटॉसिसनी तयार होतात. ओके, दॅट सिंगल हॅप्लॉइड युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणजे युनिसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम ऑर मल्टीसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम अंडरगोज मायटॉसिस दॅट मीन्स इक्वेशनल डिव्हिजन टू फॉर्म फिमेल गॅमेट or to form male gamete. Both are again haploid. ओके, आणि हॅप्लॉइड मेल आणि हॅप्लॉइड फिमेल गॅमेट एकत्र येतात टू फॉर्म द डिप्लॉइड झायगोट. दॅट प्रोसेस इज नथिंग बट द फर्टिलायझेशन. बघा एक सिंगल म्हणजेच युनिसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम किंवा मल्टीसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम हा नेहमी मायटॉसिस करत राहील नवीन ऑर्गॅनिझम तयार करण्यासाठी. पण सोबतच गॅमेट तयार करण्यासाठी सुद्धा हा ऑर्गॅनिझम मायटॉसिस करेल आणि मेल आणि फिमेल गॅमेट तयार होतील जे पण कसे असतील हॅप्लॉइड असतील. ओके, आता डिप्लॉइड ऑर्गॅनिझमचं मायटॉसिस झाल्यानंतर डिप्लॉइडच ऑर्गॅनिझम तयार होतो. तसं हॅप्लॉइड मल्टीसेल्युलर किंवा हॅप्लॉइड युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमचं मायटॉसिस झाल्यानंतर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझमच तयार होईल. पण जेव्हा याचं मायटॉसिस होऊन गॅमेट्स तयार होतील मे बी मेल ऑर फिमेल गॅमेट दे अंडरगोज द फर्टिलायझेशन मीन्स युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट टू फॉर्म अ डिप्लॉइड झायगोट. आणि एन एकत्र येऊन काय तयार होतो डिप्लॉइड झायगोट तयार होतो. दॅट इज कॉल्ड 2n means having a double set of chromosome. There is a formation of zygote by the union of male and female gamete which are haploid in nature. That process is called as fertilization. बघा that haploid organism forms gamete by mitosis. Haploid organism मायटोसिसने गॅमेट तयार करतो. आफ्टर फर्टिलायझेशन झायगोट इज फॉर्म अँड दिस झायगोट इट इज ओनली वन स्पेसिफिक सेल which is diploid in nature in a life of that haploid organism. या हॅप्लॉइड ऑर्गॅनिझमच्या लाईफमधली ही एकमेव डिप्लॉइड सेल असते ज्याला आपण झायगोट म्हणतो. यानंतर पुन्हा कधी डिप्लॉइड सेल तयार होत नाही, यापूर्वीही तयार होत नाही. मीन्स दॅट हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम विच फॉर्म्स गॅमेट बाय मायटॉसिस that may be a male and female gamete and male and female gamete undergoes fertilization to form diploid zygote. And that zygote it is the only one cell in the life of that haploid organism. Okay, then only diploid cell in a life of haploid organism. The same zygote बघा हाच zygote जो diploid आहे नेचरमध्ये that same zygote it maybe undergoes the meiosis. आता या डिप्लॉइड ऑर्गॅनिझमचं विच इज डिप्लॉइड इन नेचर विच इज हॅव्हिंग अ डबल सेट ऑफ क्रोमोझोम. या डिप्लॉइड ऑर्गॅनिझमचं काय होतं आहे इट अंडरगोज मिओसिस. मिओसिस मीन्स रिडक्शनल डिव्हिजन. आता याच्याकडे डबल सेट आहे, याचं रिडक्शन होईल म्हणजेच हाफ डिव्हिजन होईल आणि मिओसिसनी काय तयार होतील स्पोर्स तयार होतील. म्हणजे झायगोटपासून तयार झालेले स्पोर्स हे नक्कीच कसे असणार हॅप्लॉइड असणार. And that spore will germinate to form a unicellular haploid organism or multicellular haploid organism. म्हणजे बघा ही टोटल लाईफ सायकल कंप्लीट झाली. स्पोर्स जर्मिनेट झाली की परत काय तयार होईल हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम तयार होईल. हा हॅप्लॉइड ऑर्गॅनिझम सिंगल सेलचा असो किंवा अनेक सेलचा असू दे त्याच्याकडे हाफ सेट असेल क्रोमोझोमचा
या सिंगल सेल हॅप्लॉइड ऑर्गॅनिझमचं किंवा मल्टीसेल्युलर हॅप्लॉइड ऑर्गॅनिझमचं मायटॉसिस होतं नवीन सेल तयार करण्यासाठी, नवीन ऑर्गॅनिझम तयार करण्यासाठी. ओके. आणि मायटॉसिसनीच या ऑर्गॅनिझमचे गॅमेट्ससुद्धा तयार होतात. मायटॉसिसनीच फिमेल गॅमेट तयार होतात, मायटॉसिसनीच मेल गॅमेट तयार होतात. मायटॉसिसनी तयार झालेल्या सेल्स ह्या n नंबर असतील, कारण ओरिजिनल ऑर्गॅनिझमच हॅप्लॉइड आहे. देन मेल अँड फिमेल गॅमेट अंडरगोज फर्टिलायझेशन, मीन्स युनियन ऑफ दॅट गॅमेट्स, and by fertilization there is a formation of zygote. Zygote, it is the only one diploid cell of that life of that organism, and this zygote undergoes meiosis, means reductional division, हाफ डिव्हिजन. म्हणजे 46 क्रोमोझोम असतील तर आधी त्यांचे 23 2 होतील आणि या 23चं नंतर 46मध्ये रूपांतर होऊन पुन्हा 2 23 होतील. म्हणजेच एक सेल आधी रिड्यूस होईल आणि रिड्यूस होऊन पुन्हा मल्टिप्लाय होऊन पुन्हा हाफमध्ये रिड्यूस होईल. म्हणजे एका डिप्लॉइड सेलचे 4 हॅप्लॉइड गॅमेट्स तयार होतात. रिडक्शनल डिव्हिजन, कमी कमी होत जाणे क्रोमोझोम, पण त्याआधी ते क्रॉसिंग ओव्हरमध्ये जातात. तर झायगोटचं मिओसिस होऊन रिडक्शनल डिव्हिजन होऊन काय तयार होत आहेत? स्पोर्स तयार होतात. Okay, these spores are haploid in nature. These spores are germinate to form a diploid organism. Sorry, that spores are germinate to form. Spores haploid आहेत, पण यांचं जर्मिनेशन होतं. That undergoes the germination to form a haploid organism. Maybe unicellular, maybe multicellular. म्हणजे आपण म्हणू अर्ध्या क्रोमोझोमचा सेटचा ऑर्गॅनिझम तयार होतो, एक पेशीचा असो किंवा अनेक पेशीचा असो. ओके, दॅट इज द हॅप्लॉन्टिक टाईप ऑफ लाईफ सायकल. अँड एक्झाम्पल आर सम algae and some fungi. Fungi like the rhizopus, fungi like the cerimella, that jelly fungi आपण ज्याला म्हणतो, algae like the eulothrix, vaucheria and the chlamydomonas, they are the example of haplontic type of life cycle. In this life cycle, the main cells are haploid in nature, and the zygote, it is the only one diploid cell in the life of haploid organism. or haplontic लाईफ सायकलचे जे एक्झाम्पल आहेत त्यांच्या आयुष्यात फक्त झायगोट ही एकमेव डिप्लॉइड सेल असते, नाहीतर सगळ्याच फेजेस कशा असतात? हॅप्लॉइड असतात नेचरमध्ये. दॅट इज अबाउट द हॅप्लॉन्टिक टाईप ऑफ लाईफ सायकल. इन नेक्स्ट सेशन वी विल सी द हॅप्लोडिप्लॉन्टिक टाईप ऑफ लाईफ सायकल. थँक यू स्टुडंट फॉर टुडेज सेशन.